सर्वप्रथम महर्षी कनाद यांना वंदन. नमस्कार मित्रांनो, फिजिक्स फॉर महाराष्ट्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी आणि जे विद्यार्थी क्लासेस अफोर्ड करू शकत नाही अशा सर्वांसाठी ही लेक्चर सिरीज मी सुरू केली आहे. यात आपण 2020च्या नवीन स्टेट बोर्ड सिलेबसनुसार संपूर्ण फिजिक्स कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ बायलँग्वेज असेल, म्हणजेच इंग्लिश आणि मराठीमध्ये असेल. व्हिडिओ शेअर करा आणि फ्री क्वालिटी एज्युकेशनच्या चळवळीत सहभागी व्हा. चला तर मग सुरू करूया. आज आपण मोमेंट ऑफ इनर्शिया ही कन्सेप्ट बघणार आहोत. मोमेंट ऑफ इनर्शिया ही टर्म आपण सर्क्युलर मोशन किंवा रोटेशनल मोशनमध्ये यूज करतो. जसे लिनियर मोशनमध्ये जर एम मास असलेला एक ऑब्जेक्ट असेल आणि त्यावर जर आपण एफ फोर्स अप्लाय केला तर त्याची पोझिशन चेंज होते एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर. परंतु ही पोझिशन होत असताना तो ऑब्जेक्ट त्या फोर्सला अपोज करत असतो किंवा रेजिस्टन्स प्रोव्हाइड करत असतो ऑपोजिट डायरेक्शनला. त्या रेजिस्टन्सला आपण म्हणतो लिनियर इनर्शिया किंवा मास. ओके, सिमिलरली जर एखादा ऑब्जेक्ट आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायचा असेल, जसे हे स्पिनर आहे, त्याला जर आपण सर्क्युलर ॲक्सिस ह्या ॲक्सिस भोवती सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायचं आहे तर आपण काय करू, ह्या टँजेन्शियली त्याच्यावर फोर्स अप्लाय करू. परंतु ज्यावेळेस आपण टँजेन्शियली फोर्स अप्लाय करू त्यावेळेस हे स्पिनर पण त्याच्या रोटेशनल मोशनला अपोज करेल. ओके, सो त्या अपोजला आपण म्हणतो मोमेंट ऑफ इनर्शिया. सो यावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की मोमेंट ऑफ इनर्शिया ही टर्म ॲनालॉगस आहे मास या टर्मशी. सो एक्झॅक्टली मोमेंट ऑफ इनर्शिया कशावर डिपेंड असतो ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सो आपण त्यासाठी एक सिम्पल ऑब्जेक्ट व इरेग्युलर शेपचा ऑब्जेक्ट कन्सिडर करू. अँड दिस ऑब्जेक्ट इज हॅव्हिंग द ॲक्सिस ऑफ रोटेशन दिस अँड दॅट इज द ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे ह्या ॲक्सिस भोवती सपोज हा ऑब्जेक्ट आपण फिरवतोय विथ अ ओमेगा ॲज अ अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण बघितलं की तो किती फास्टली किती स्लोली फिरतोय किंवा किती फास्टली तो त्याची angular displacement change करतो with respect to time. Okay, now let us consider this object and it having the nth particle. Okay, so suppose this is the one particle, this is second particle, and this is nth particle. Okay, so each particle suppose having the masses m1, m2 and mn respectively. After that each particle is located at the r1, r2 and rn distance from the fixed axis of rotation or this center. So we can suppose we consider the particle number 1. तर आपण याची लिनियर व्हेलॉसिटी फाइंड आउट करू शकतो कारण आपल्याला माहिती आहे त्याचं फिक्स डिस्टन्स माहिती आहे आपल्याला सेंटरपासून आणि त्यानंतर ओमेगा माहिती आहे. सो v1 आपण पार्टिकल नंबर 1 साठी फाइंड आउट करू शकतो. त्याचा फॉर्म्युला आपण बघितला v1 इज इक्वल टू r1 ओमेगा. सिमिलरली v2 साठी r2 ओमेगा आणि vn साठी n पार्टिकलसाठी rn ओमेगा. नाव जर एका पर्टिक्युलर पार्टिकलला लिनियर व्हेलॉसिटी असेल आणि मास असेल सो त्याला इट पजेस सम कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी फॉर द पार्टिकल नंबर 1 वी नो द फॉर्म्युला, इट बिकम्स 1/2 mv square or we can write down here for the particle number 1 1/2 m1 v1 square. Okay, is equal to, now we can put this v1 value in this equation. So v1 value is r1 omega, so we just simply put this into this equation. It becomes 1/2 m1 r1 square omega square. Similarly, if we write down all the kinetic energies for all the particles, it becomes rotational kinetic energy because we are using the term angular velocity in this formula. So we call it as a rotational kinetic energy. So our rotational kinetic energy for all the particles becomes 1/2 m1 r1 square omega square. This is for the particle number 1, this is for particle number 2, and similarly this is for the particle number n. Now suppose this is the continuous body as it is contains number of particles, so we can write down the rotational kinetic energy for all the particles. Now you can observe in this formula omega square is the similar term in all the terms in this equation. So we can just take out the omega square. So whenever we take out the omega square, our rotational kinetic energy becomes 1/2. It is also common terms, so in bracket we get m1 r1 square m2 r2 square plus mn rn square into omega square. So this is the suppose for this whole term I just indicate by the one letter, that is I. So my rotational kinetic energy becomes that is 1/2 I omega square. So you can observe that whenever we write down the kinetic energy in linear motion, we get the formula as
1/2 mv square. Okay, this is the linear kinetic energy, and what we get for the rotational kinetic energy, it becomes 1/2 I omega square. Now we know that the omega is analogous to the velocity, that is this is the linear velocity, this is the angular velocity. So we can say that I is the analogous to the mass, and this I we call it as a moment of inertia. So what is the moment of inertia in this case? That is the mass into square of the distance from the fixed axis kiwa axis of rotation. So this is for the all the particles, or we can also find out for the number of bodies situated at the particular distance from the axis of rotation. So I is defined to be rotational inertia, or we call it as a moment of inertia. So inertia means resistance, as it is provide some resistance to its rotational motion, so we call it as a rotational inertia, or we call it as a moment of inertia. Okay, so moment of inertia दोन terms are dependent. First of all, it is depend on the individual masses as well as the distribution of these masses about the given axis of rotation. Given axis पासून ते masses किती लांबवर situated आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. जर म्हणजेच R1 आणि M1 वर. ओके, जर सपोज आपण कन्सिडर करू की R1 ची व्हॅल्यू ही जास्त आहे, तर काय होईल, R1 ची व्हॅल्यू जर इन्क्रीज झाली तर काय होईल की मोमेंट ऑफ इनर्शिया ऑल्सो इन्क्रीज, आणि मोमेंट ऑफ इनर्शिया इन्क्रीज झाला तर काय होईल की त्यावरून आपल्याला लक्षात येईल की जर मोमेंट ऑफ इनर्शिया एखाद्या ऑब्जेक्टचा जास्त असेल तर त्याला गोल गोल फिरवण्यासाठी किंवा सर्क्युलर फिरवण्यासाठी आपल्याला फोर्स जास्त लावावा लागेल. आणि ऑपोजिटली जर तुमची R1 ची व्हॅल्यू कमी असेल, ओके, सपोज R1 ची व्हॅल्यू कमी आहे, सो त्या केसमध्ये तुमची मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू पण कमी होईल, आणि मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू कमी झाली तर तुम्ही इझिली त्या ऑब्जेक्टला रोटेट करू शकता सर्क्युलर मोशनमध्ये. सो दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. आता आपण बघूया मोमेंट ऑफ इनर्शिया डिफरंट ऑब्जेक्टचे डिफरंट वेगवेगळे असतात, सो त्यासाठी आपल्याला फॉर्म्युले बघायचे. सो पहिलं आपण बघू की युनिफॉर्म रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असेल. फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज युनिफॉर्म रिंग? An object is called as a uniform ring if its mass is practically situated uniformly on the circumference of a circle. ओके, जर हा एक सर्कल आहे आणि त्याच्या सर्कम्फरन्सवर सगळ्या मास जर युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालेला आहे तर त्याला आपण म्हणू युनिफॉर्म रिंग. ओके, सो युनिफॉर्म रिंगसाठी तुम्ही इथं ऑब्झर्व करू शकता की सेंटरपासून तुमचं मास R या डिस्टन्सवर आहे. सो what is the moment of inertia of this ring? It becomes, suppose m is the mass for this particular ring, then m into square of the distance between the axis of rotation and the mass, so it becomes r square m. Okay, or I can write down here I is equal to mr square. Now we will see the moment of inertia of a uniform disk. So uniform disk is nothing but when its mass is distributed uniformly over all the area, then we call it as a uniform. ओके, अँड इट्स कॉम्पोजिशन इज सेम थ्रू आउट द एरिया. म्हणजे हा पूर्ण एरियावर जर त्याचा मास युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालेला असेल तर त्याला आपण म्हणू युनिफॉर्म डिस्क. ओके, सो युनिफॉर्म डिस्क म्हणजे काय असतं की वेगवेगळ्या, सपोज ही एक रिंग असेल, त्यानंतर त्याच्यानंतरची दुसरी रिंग असेल, सो अशा नंबर ऑफ रिंग्स मिळून ही युनिफॉर्म डिस्क तयार झालेली असते. परंतु तुम्ही एक ऑब्झर्व करू शकता की या केसमध्ये रिंगच्या केसमध्ये काय होतं की तुमचा जो मास होता ते सगळा सर्कम्फरन्सवर सिच्युएटेड होता, परंतु या डिस्कच्या केसमध्ये तुमचा मास हा ॲक्सिस ऑफ रोटेशनच्या जवळ येतोय. म्हणजे याच्यावरून तुमची एक गोष्ट लक्षात आली असेल की जर तुमचा डिस्टन्स कमी होत असेल तर तुमचा मुवमेंट ऑफ इनर्शिया पण कमी होणार आहे. सो आपण इझिली ह्या डेरिव्हेशन इंटिग्रेशन मेथडनी फाइंड आउट करू शकतो. ओके, तुम्ही ते बुकमध्ये बघू शकता की you can get the moment of inertia of a uniform disk as a id is equal to 1/2 of mr square. ओके, सो हे कसं लक्षात ठेवायचं याचे मोमेंट ऑफ इनर्शियाचे फॉर्म्युले ते आपण सगळे एका लास्ट व्हिडिओमध्ये बघणार. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला मेल करू शकता. माय नेम इज 21714@gmail.com या मेलवर, किंवा तुम्ही मला व्हॉट्सॲपही करू शकता 7588557203 या नंबरवर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थँक्स वन्स अगेन.